आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत। त्याच्यासाठी मी घेतलेला आहे हाफ केजी चिकन। आता हे आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत। ही बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवायची आहे। बनवण्याच्या आधी ही अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायची आपल्याला। तर आता ह्याच्यामध्ये आपण सगळं साहित्य घालून घेऊया। इथे मी 1 चमचा हळद टाकत आहे, 1 चमचा धनेपूड, गरम मसाल्याचं पॅकेट मी आणलेलं आहे, हे पूर्ण टाकत आहे मी गरम मसाला थोडासा, मीठ, लाल तिखट 2 चमचे वापरत आहे मी। चिकन बिर्याणी कशी थोडीशी तिखट असावी म्हणून मी 2 चमचे लाल तिखट वापरलेले आहे। आणि ह्या मिरच्या मी अशा कापलेल्या आहेत, ह्या 2-3 टाकत आहे। ते आलं लसूण आणि कोथिंबीरची इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यात टाकणार आहे। इथे 150 ग्रॅम दही घेतलेला आहे, थोडासा तळलेला कांदा, ह्यातला मी अर्धा कांदा ठेवणार आहे। मीडियम चिरलेली ही पुदिना, आपण पुदिना इथे अर्धाच टाकत आहे मी आता सध्याला, थोडासा पुदिना मी ठेवलेला आहे। थोडासा लिंबू पिळणार आहे, थोडीशी कोथिंबीर, आणि हे सर्व मिश्रण मी हाताने एकत्र करणार आहे। हे मिश्रण मी असं वरतीच ठेवणार आहे, आता फ्रीजमध्ये नाही ठेवणार आहे मॅरिनेट करायला, अर्धा तास ठेवणार आहे आणि नंतर मी याला फोडणी देणार आहे। बघा छान आपलं रेडी झालेलं आहे मिश्रण। आता आपण ह्याला अर्धा तास ठेवून देऊया झाकून। इथे आता आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे अर्धा तास। बघा इथे मस्त आपलं मॅरिनेट झालेलं आहे चिकन। आता आपण ह्याला बिर्याणी बनवूया। इथे मी फोडणीसाठी घेणार आहे कांदा, थोडंसं तमालपत्र, 1 मोठी वेलची, 1 छोटी वेलची आणि 1 दालचिनी आणि थोडंसं टोमॅटो कापलेलं आहे। इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि कुकर ठेवलेला आहे। कुकर आपला गरम झालेला आहे। तर आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण टाकणार आहोत कांदा तळलेलं तेल आहे ना, तेच मी पहिलं वापरणार आहे। आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकणार आहे। दोन ते 2.5 चमचे, थोडं छोटं। कांदा तळलेलं तेल वापरावं जेणेकरून ते वेस्ट नाही जात तेल। इथे आपलं तेल गरम झालेलं आहे। पहिल्यांदा आपण इथे मोठी वेलची आणि दालचिनी टाकायची, तेजपत्ता। आता इथे आपण टाकणार आहोत कांदा। कांदा असा लांबडा चिरलेला घेतलेला आहे।
कांदा चांगला भाजून द्यायचा इथे आपण. तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपलं परतून होईस्तोपर्यंतच मी याला भिजवणार आहे. जास्त वेळ तांदूळ भिजवायचे नाही आहे. तर मी ते तांदूळ धुवून घेतलेले आहेत. कांदा आपला परतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो आणि चांगलं परतून घ्यायचं पुन्हा. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चिकन. ह्याच्यात मी काही मसाले टाकलेले नाही आहे कारण आपण चिकनमध्ये सगळं मसाले टाकून घेतलेले आहेत. आणि हे एक 5 मिनटं मी चांगलं परतणार आहे ह्याच्यामध्ये. चिकनला चांगलं हलवून घेऊया. एक 5 मिनिटं इथे चांगलं शिजवून द्यायचं आपण चिकन. ह्याच्यावर आपण आता झाकण ठेवूया. वा, मस्त आपलं चिकन इथे शिजत आलेलं आहे. एक 10 मिनिटं मी असं हे परतवलेलं आहे. आता एक 10 मिनिटं परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत इथे तांदूळ. जेवढे मी तांदूळ वापरले तेवढंच थोडंसं कमी पाणी वापरणार आहे ह्याच्याच मापाने. इथे थोडंसं परतून घ्यायचं आपण तांदूळ टाकून. अर्धा किलो चिकनला आपण अर्धा किलो तांदूळमध्ये आपण अर्धा किलो चिकन टाकलेलं आहे. म्हणजे जेवढे तांदूळ असतं तेवढं चिकन वापरायचं म्हणजे आपली बिर्याणी छान होते. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आणि 1-2 शिट्ट्या काढून चांगली आपण शिजवायची. जास्त शिट्ट्या काढल्या तर आपल्याला बिर्याणी ही चिकचिकीट होते, चिकट होते, म्हणजे अशी सुट्टी होत नाही. तर आपण काय करायचं, शिट्ट्या 2च काढायच्या तिथे. आता मी कुकर इथे आपला लावत आहे. इथे आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. हलवून घ्यायचं जरासं. कसं आपण मीठ चिकनमध्ये टाकलं होतं फक्त मॅरिनेट करताना. आता ही मीठ टाकणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार जास्त कमी मीठ वापरू शकता. इथे मी आता कुकरचं झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या काढते. इथे आपला कुकर आता थंड झालेला आहे. आता मी ओपन करते.
बघा मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे इथे कुकरमध्ये. त्याला आपण सर्व करूया. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील. बघा आपली बिर्याणी इथे एकदम सुक्की झालेली आहे, खुल्ली खुल्ली, अशी चिकट झालेली नाही आहे. आता मी काढून घेते. जेवणाला आपण थोडासा तळलेला कांदा, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर वरनं टाकणार आहोत आता इथे. थोडीशी कोथिंबीर.